मंदिर सुधार पानी गेलं सांड पानी घाण पानी लोकांचा उद्रेक होऊन स्थानिक आहे। रोगराई मध्ये एकच गाव बुडवायचं का हा मोठा प्रश्न आहे, कारण डेंग्यू हा या डासाच्या उत्पत्तीमधूनच होत असतो। पंचगंगा प्रदूषित मुक्त व्हावी यासाठी आमचा हा हट्ट असा आहे। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। दर्शको नमस्कार, मी आता वरणगे पाडळी या गावामध्ये आहे। जवळपास दोन गाव बघायला गेले तर एका गल्लीचंच फक्त अंतर आहे। रस्त्याच्या मधून ह्यांचा एक गटर आहे आणि ह्या गटरावरून आणि ह्या गटराच्या पाण्यावरून दोन्ही गावांच्या ग्रामपंचायतीमध्ये असतील किंवा गावातल्या गावात असतील थोडंसं वादावादी चालू आहे। हा प्रश्न आत्ताचा आहे का तर नाही, हा प्रश्न जवळपास आहे तो 10 ते 12 वर्षाचा आहे। पण आत्ता पाण्याचं जे काय गटरामध्ये येणारं सांडपाण्याचा जो प्रवाह होता तो वाढलेला आहे आणि ह्या पाडळी या गावामध्ये साधारणतः 2500 लोकवस्ती असलेले हे गाव ह्या गावातल्या नागरिकांना नाहक त्रास होत आहे। म्हणून ह्यांनी उद्या रस्ता रोको आंदोलनासाठी पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलं होतं। आता का रस्ता रोको, काय नेमकं प्रॉब्लेम आहेत, काय ह्यांच्या समस्या आहेत हे आपण जाणून घ्यायसाठी त्यांच्यासोबत आता आपण इथं आहे। काका नमस्कार। नमस्कार। काय एकंदरीत जर का बघायला गेलं तर हा तुमचा ज्या मला तुम्ही समस्या सांगितला त्या समस्या तुमचे जे काही गटराच्या पाण्याचा जो प्रॉब्लेम येतोय तो सांगा। ह्या पाण्याचं प्रदूषण आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी प्रदूषण मुक्त म्हणून नदी करायचं ठरवलंय, त्या पद्धतीनं हे गटराचं पाणी आता आम्ही कलेक्टरना निवेदन दिलं, पोलीस स्टेशनला निवेदन दिलं, कलेक्टर साहेब जरा ते आम्हाला काय दाद देत नाहीत, म्हणजे त्यांच्या भाषेत ते बोलतात, आमच्या भाषेत आमचे काय ते कलेक्टर असल्याकारणानं आम्हाला त्यांच्याबरोबर जास्त काही वाद घालता येत नाही, कारण ते सरकारी अधिकारी आहेत, त्यामुळे त्यांनी ते योग्य ते निर्णय घ्यावा। ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांचे हे मिस्टर आहेत। दादा नमस्कार। नमस्कार। हे तुम्ही फोटो वगैरे काढून ठेवला, काय फोटो आहे जरासं हे दाखवा, काढा की काढा हे फोटो, हे फोटोसोबत सांगा। नमस्कार, हे फोटो जे आहेत ते सांडपाणी वरणग्यातलं सांडपाणी कशा पद्धतीनं आमच्या गावामध्ये येतं आणि त्यामुळं त्याचा नाहक त्रास आमच्या गावात कशा पद्धतीने आमच्या गावातल्या लोकांना होतो, त्याचा आरोग्यावर दुष्परिणाम होत आहेत। त्याचबरोबर आमच्या गावामध्ये एक प्राचीन दत्त मंदिर आहे, प्रयागचं श्री क्षेत्र प्रयागची उत्सव मूर्ती ज्या मंदिरामध्ये ठेवली जाते त्या मंदिरामध्ये देखील हे सांडपाणी येतं, कारण PWD ऑफिसनं आम्हाला अगोदर सांगितलं होतं की बाबा हे आम्ही सांडपाण्याचं नियोजन करत असताना हे वरणग्यामध्ये VST प्लांट होणार आहे आणि त्यामार्फत ते पाणी शुद्ध होऊन वरणग्याच्या तळ्यात सोडलं जाऊन ते तिथून पास नदीला होणार आहे, पण तसं न करता हे डायरेक्ट पाठीमागून 3 फुटाची गटर आली आहे आणि पुढं जी पाडेबुद्रुकमध्ये जी गटर आहे ती 6 इंचाची गटर आहे आणि तो फ्लो त्यांच्या येणारं सांडपाणी त्यामध्ये येणारा पाऊस या सगळ्याचा फ्लो ओव्हरफ्लो होतो आणि ही अशा पद्धतीची परिस्थिती आमच्या गावामध्ये आज उद्भवलेली आहे। आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या व्यक्तीकडे आम्ही दाद मागायसाठी आम्हाला जिथं पाचारण करण्यात आलं जिल्हाधिकारी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी, पण त्या ठिकाणी अतिशय दुर्दैवाची गोष्ट अशी की त्यांनी आमच्या सर्व सदस्यांचा अपमान केला आणि त्यांना तुमची पदं रद्द करतो अशी भाषा वापरली, हे फार दुर्दैवी वाटलं आम्हाला। ज्या माणसांना आम्हाला न्याय द्यायला पाहिजे, जे आमचे पालकत्व स्वीकारलं जातं, एक प्रशासकीय अधिकारी ते पालक आहेत आणि आमचे पालकमंत्री असतात ते आम्ही नियुक्त केलेले म्हणजे आमच्या लोकातून निवडून आलेले पालकमंत्री असतात, पण हे प्रशासकीय अधिकाऱ्याने अतिशय चुकीचं वर्तन केलं आणि आमचा काल अपमान केलेला आहे। पण उद्याचं आमचं यासाठी हे पाणी बंद झालं पाहिजे, कारण पंचगंगेचं उगमस्थान आमच्या पाडीबुद्रुक गावातून होतं याचा आम्हाला अभिमान आहे आणि ती पंचगंगा प्रदूषित मुक्त व्हावी यासाठी आमचा हट्ट असा आहे। आम्हाला पाणी आमच्या आणि हे कुठलंही PWDचं काम आम्हाला बंद पाडायचं नाही। शासकीय योजना ह्या राबल्या पाहिजेत, ह्या चांगल्या पद्धतीने राबल्या पाहिजेत, त्याचा त्रास कोणाला होता कामा नाही, कारण इथून पुढे साहेब आमच्या चिखली आहे, आंबेवाडी आहे, वडनिगे यासारख्या गावाचा पाणी पुरवठा होतो, आम्ही आमच्या लोकांना दूषित पाणी पाजायचं का हो, हा प्रश्न आमच्या सर्व गावकऱ्या मित्रांना आहे। त्याचबरोबर 20 एकर जमीन आमच्या शेतकऱ्यांची इथं पडलेली आहे, 5-10 गुंठेवाली शेतकरी साहेब त्याच्यावर पोटाचा उदरनिर्वाह करत असतात, हे मोठं अर्थकारण यामध्ये आहे, पण तेही आता ह्या सांडपाण्यामुळे मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे। आता जर का बघायला गेलं तर वरणगे जे आहे ते वरती आहे, तुमची पाडळी गाव आहे ते खाली आहे, सकलानुसार पाणी आहे ते इकडेच येणार असं कलेक्टर म्हणतात, त्यांचं म्हणणं आहे बोला की हे बघा कलेक्टर साहेब काय बोलले पुढे की पावसाळ्यात किंवा वरचं पाणी पावसाळ्यात पाणी खाली येणार नैसर्गिकरित्या हे मान्य आहे, परंतु कसं पूर्वी कसं होतं वरणग्यातलं पाणी खाली येत होतं पण ते मर्यादित पाणी होतं। आता वरणकरांच्या हातीनं त्यांनी काय केलेलं आहे, जवळजवळ 75% गावचं पाणी पूर्ण खालच्या मोठ्या गटराला वळवलं आहे, त्यामुळे येणारं पाणी इतकं प्रचंड प्रमाणात येतं आहे।
आणि एवढा मोठा प्रभाव पाऊस झाला. पावसापेक्षा जे 70-75 गावचं पाणी जे आलं त्यामुळं सगळं गावात पाणी तुंबलं आणि जी दुर्गंधी जी गावात सगळी आली त्यामुळं गल्ली मंदिर असं साचलं की त्यामुळं जेणेकरून डास आणि लोकांना डेंग्यू होण्याची शक्यता झाली. लोकांचा उद्रेक झाला, मंदिरांसुद्धा पाणी गेलं आणि ते पण सांडपाणी घाण पाणी, लोकांचा उद्रेक होऊन स्थानिक आहे आणि ते पाणी सरळ ज्या ठिकाणी गावची पिण्याची पाणी व्यवस्था आहे त्या ठिकाणीच पाणी जातं आहे. आणि परवाच राज शेट्टी साहेबांनी पंचगंगा मुक्तीसंबंधी तिथं सुरुवातीच्या प्रयागात पंचगंगा ह्याच्या संगमावरून केली त्या तेच उगम स्थानच आम्ही आता प्रदूषण करायला लागलो आहे. त्यामुळं ह्याचा कलेक्टर साहेबांनी खरोखरच ते आम्ही कालच्या बैठकीला ते आम्हाला बोलले ठीक आहे पण त्यांनी पण याचा जाणीवपूर्वक विचार करून निर्णय घ्यावा असं आमची सुद्धा त्यांना मागणी आहे. माननीय कलेक्टर साहेबांनी काल जो निर्णय सांगितला, निर्णय अधिकारी घेत असतात परंतु निर्णय घेत असताना दोन्हीकडल्या बाजू जाणून घ्या पाहिजे होत्या. माननीय कलेक्टर साहेबांनी फक्त एकच बाजू जाणून घेतली, दुसरी बाजू नाण्याची जाणून घ्यायची पाहिजे होती. गावाचा हा ज्वलंत प्रश्न आहे. रोगराईमध्ये एकच गाव बुडवायचं का हा मोठा प्रश्न आहे, कारण डेंग्यू हा या डासाच्या उत्पत्तीमधूनच होत असतो आणि अशा प्रकारचा हा आजार जर आमच्या 2500 लोकसंख्येला होत असेल आणि फक्त एकाच गावाला जर न्याय द्यायचा असेल तर हे योग्य नाही, प्रशासनाच्या दृष्टीने योग्य नाही आणि याचा निषेध म्हणून आम्ही गावातले सर्व नागरिक उद्या रस्ता रोको आंदोलन करणार आहे आणि त्यांचा त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि आम्ही त्या ठिकाणी गावातून एकमुख आहे त्या ठिकाणी रस्ता रोक करणार आहोत, त्याला आम्ही पूर्णपणे सक्रिय राहणार आहोत. तसं बघायला गेलं तर वरणगे पाडळी हे गल्लीला गल्ली लागून असलेलं हे गाव आहे. दोन्ही गावातलं जे सांडपाणी आहे हे 300 मीटरवरती फक्त इथं पंचगंगा राहिली आहे. दोन्ही गावाचं पाणी जे आहे हे परत पंचगंगेला मिसळलं तर पुढची जी गावं आहेत, पुढची गावं सोडा, पश्चिमेला ह्या दोन्ही गावाची जॅकवेल आहेत ही वरच्या बाजूला आहेत, पण ज्या वेळेला पाणी संत गतीनं वाहते त्यावेळेला ह्या सगळ्या सांडपाणी आहे ते पाण्यात मिसळल्यामुळं उलटं तुमच्या गावालाच त्याचा नाहक त्रास आहे. मावशी नमस्कार. परवा त्यांनी फोटो मारलाय, ह्या फोटो मध्ये तुम्ही हायसा काय आमचं मंदिर आहे दत्त मंदिर, त्याच्यात गुडघ्याच्या वर पाणी होते, निगाळ पण भरपूर होता. आम्ही आता ते काढला त्या दिवशी फोटो. हा हाय काय हे पाणी बघा इथंच, हेच मंदिर हे मंदिर हेच मंदिर. भरपूर घाण बहीण होती, पाणी पण भरपूर होत आणि मुलं आहेत आमची लहान लहान, मग ते मुलासनी पण त्रास होते त्याचा काळ, ते भरपूर गाळ होत. काय अजून काय सांगशील? वरणगेने हे सांडपाणी आणून 1 किलोमीटरवरनं वरनं आणले हे आता पाणी जास्त 75 याच्या प्रमाणात इकडे येणार आहे. आधी थोडं येत होतं, आता जास्त येते, त्यामुळं सबंद रस्त्यावर आणि प्रत्येकाच्या घरात घाण पाणी जाते आणि त्यामुळं गावात रोगराई पसरली आहे आणि डेंग्यूची पण साथ आली आहे. हा झाला प्रॉब्लेम. तुम्ही मग जिल्हाधिकाऱ्यांनी ज्या वेळेला तुमची बैठक बोलवली ह्याच्यावरती काय सोल्युशन काढायसाठी प्रयत्न केला असेल तुमच्या गावकऱ्यांच्या मते पाडळी ग्रामस्थांच्या मते ह्याच्यावरती सोल्युशन काय, मग म्हणजे काय करायला पाहिजे? विकासात्मक कामं म्हणायला गेलं तर 1 कोटी रुपये खर्च करून ते गटर तयार केले, ते गटर आता तुमच्या गावाच्या हद्दीवरती येऊन थांबले. 3x3 गटर आहे, आता मी ते बघितलं, त्या गटरमध्ये बघायला गेलं तर संडासचं सुद्धा पाण्याचं जे काही आहे ते सोडलेलं आहे, पण ते गटर डायरेक्ट पुढं तुम्ही सोडलं म्हणलं तर ते पाणी जाणार परत पंचगंगेला. मग आता ह्याच्यावरती सोल्युशन तुम्ही ग्रामस्थ म्हणून काय तरी सोल्युशन काढले का? नमस्कार. हे बघा, सोल्युशन जर तुम्ही म्हणत असाल तर गेली 40 वर्षे आम्ही त्यांनी प्रत्येक वेळा आम्ही ती सांगतो बाबा तुमचं सांडपाणी तुमचं तुम्ही तिची व्यवस्था करायला पाहिजे. आता साहेब पावसाळ्याचं पाणी जर इथं असेल तर आमचं काय दुमत नाही. आता झालं आहे काय की आमच्या गावाची आम्ही ज्यावेळेला तक्रार केली तेव्हा आमच्या हिरेमशाने तर पंचनामा पण केले आहेत, आमच्या जवळजवळ 50-60 एकराचा पंचनामा झाले आहेत, कारण ते पीक वगैरे सगळं असतं. आता जसा स्वप्नील म्हणला तसा 10 गुंठेवाले 5 गुंठेवाले आम्ही काय करावं, मग आम्ही ते त्यांचं पाणी त्यांनी तिथं न्यावं, कुठं न्यावं, त्यांची जागा आहे ना तिथं, काय सोल्युशन ते हे बघावा. त्यांचं सांडपाणी जे आहे ते त्यांच्या ह्याच्यापर्यंत जागा आहे तिने तिथं तिथे सांडपाणीची प्रक्रिया करावं, शेतीला जाऊ तिने आपल्या ह्याच्यात करावं. हे बघा साहेब, आपण आपल्या पाळीबुद्रुक गावाने प्रथमतः जिल्ह्यामध्ये निर्माल्यदान उपक्रम आणि सांडपाणी नियोजनासाठी काम केलेलं आहे, त्याबद्दल तत्कालीन विस्ताराधिकारी वायके जाधव यांनी देखील त्यावेळेला आपल्या गावचा पुढाकार बघून ती योजना आपल्या सरकारी योजना म्हणून हे केली आणि त्यावेळेला आम्ही ह्यानंतर
आमच्या गावात शोष खड्डे मारण्यात आले, आमच्या गावचं नगण्य सांडपाणी, एकदम कमी सांडपाणी निर्माण होतं आहे आणि ते नदीपर्यंत पण जात नाही, म्हणजे इथं मुरवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तशाच पद्धतीनं वरण घेणं ते करावं आणि त्यांचं सांडपाणी तिन्ही निर्गसन करावं, उगाच आपला त्रास दुसऱ्याला होऊ नये याची दक्षता त्यांनी घ्यावी, एवढंच आम्ही आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. आतापर्यंत याच्यापूर्वी वरींचं पाणी अजिबात पाडळीमध्ये येत नव्हतं, प्रत्येक गलीचं त्यांच्याकडे तिकडे उतार आहे, त्या बाजूला ते पाणी जात होतं. अलीकडच्या काळामध्ये त्यांनी काय केलं, हे मोठं गटर झाल्यामुळं संपूर्ण गावचं पाणी या गटरामध्ये आणून सोडलं, त्यामुळे आमच्या गावाला त्याचा त्रास व्हायला लागला. त्यांचं त्यांनी तिकडे तिकडे पाणी वळवावं आमची काही अडकत नाही, त्यांचं त्यांचं म्हणजे उपाययोजना त्यांना करता येतात पण ती करत नाही, हे त्यांच्याकडलं आमचं दुर्दैव आहे म्हणायचं. दोन्ही गावामधले आमच्या गावातलं जे काही सांडपाणी आहे त्याचं विल्हेवाट जे काही ते आमचं आम्ही शोष खड्डे मारून बघतो, तुमच्या गावातलं जे काही पाणी आहे ते तुम्ही तुमच्या लेवलला शोष खड्डे मारा, तुमच्या हद्दीमध्ये मारा आणि त्याची विल्हेवाट तुम्ही लावा किंवा त्याच्यावरती प्रक्रिया करून ते पाणी परत तयाला सोडा, अशी ह्यांची एक भूमिका आहे. त्याच पद्धतीनं आमच्या गावातली सुद्धा जे काही पाणी आहे ते सुद्धा आम्ही पंचगंगेला जाऊ देणार नाही, त्याचं सुद्धा शोष खड्डे मारतो आणि ते इथं आमच्या आम्ही मुरवतो, अशी ह्या गावातल्या भूमिका आहे. जिल्हाधिकारी असतील, पाटबंधारे विभाग असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणून अर्थात हे गटरजींच्याकडून जे काही काम सुरू आहे ते असेल, या सर्वांनी एकत्रित येऊन ह्या गावातली जी काही लोकं आहेत किंवा त्या गावातली लोकं आहेत, दोन्ही ग्रामपंचायतीच्या दोन्ही बॉड्या आहेत, त्यांना एकमतानं जे काय आहे त्यांचा प्रश्न पहिल्यांदा ऐकून घेतला पाहिजे. हे म्हणत आहेत की आमचा आता प्रश्नच ऐकून घेतला जात नाहीत, कलेक्टरांच्याकडून काय आदेश आलेले आहेत किंवा काय आले त्याच्याबद्दल आम्ही बोलू इच्छित नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन्हींच्या ज्या काही भूमिका आहेत ते जाणून घेऊन दोन्हीला कशा पद्धतीने न्याय मिळावा हे ह्या गावातल्या लोकांची भूमिका आहे, अन्यथा आम्ही उद्या रस्ता रोको आंदोलन करणार, अशा पद्धतीची यांचीही एक भूमिका मांडलेली आहे. अशाच पद्धतीच्या नवनवीन अपडेट्ससाठी किंवा वेगवेगळ्या माहितीसाठी तुम्ही कोल्हापुरी कारभार चॅनलला अजून जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कोल्हापुरी कारभारसाठी कॅमेरामन वैभव पाटीलसह मी अभिजित, धन्यवाद. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या कोल्हापुरी कारभार म्हणजेच KK News चॅनलला सबस्क्राईब करा.